सर्वांना नमस्कार। आजच्या कार्यशाळेमध्ये मी नरेंद्र मनोहरराव कांबळे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा ताडबोरगाव, तालुका मानवत, जिल्हा परभणी। आजच्या कार्यशाळेमध्ये मोबाईलमध्ये गूगल क्लासरूम कसं इन्स्टॉल करायचं आणि ऑपरेट कसं करायचं याची माहिती घेणार आहोत। सर्वप्रथम प्ले स्टोर, मोबाईलच्या प्ले स्टोरमध्ये जाऊन गूगल क्लासरूम असं टाईप करायचं। असं टाईप केल्यानंतर हा लोगो दिसेल गूगल क्लासरूमचा, त्याच्यावर क्लिक केलं नंतर गूगल क्लासरूम इन्स्टॉल करायचं। नेटच्या स्पीडनुसार थोडा वेळ लागू शकतो। गूगल क्लासरूम इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करता, त्यानंतर गेट स्टार्टेडवर क्लिक करा। त्यानंतर आपण मोबाईल जेव्हा चालू करू तेव्हाच्या वेळेस जे आपण ईमेल टाकतो किंवा नवीन ईमेल ॲड करू शकता तुम्ही। माझ्याकडे ऑलरेडी ईमेल सेव्ह असल्यामुळे ते मी ॲड करत आहे। त्यानंतर ओके करा। हे गूगल क्लासरूमचा डॅशबोर्ड आला। यामध्ये आपल्याला प्लस साइनवर क्लिक करायचं आहे। प्लस साइनवर क्लिक केल्यानंतर क्रिएट क्लास, त्यानंतर टर्म आणि कंडिशनला त्या बॉक्समध्ये क्लिक करा, कंटिन्यू। आता आपल्याला ज्या वर्गाचा क्लासरूम ओपन करायचे आहे त्या क्लासचं नाव टाका। उदाहरणार्थ माझा वर्ग 5वा आहे, CL। क्लास 5 सेक्शन ABCD, जिल्हा परिषदला काही नसल्यामुळं पण तिथं पण क्लास 5 टाकू। रूम नंबर वर्ग 5 असल्यामुळे आपण 5च टाकू। सब्जेक्ट जर 6 ते 8ला शिकवणारे शिक्षक असेल तर ते विषयानुसार आपला क्लास अरेंज करतील आणि 1 ते 5 साठी वर्ग असल्यामुळं पूर्ण वर्गाचे सर्व विषय आपल्याकडेच असल्यामुळं वर्ग 5 साठी ऑल सब्जेक्ट। ओके, त्यानंतर राईट क्लिक करा, त्यानंतर क्रिएट। हा आपला वर्ग 5वा क्रिएट झालेला आहे। आता हे क्रिएट झाल्यानंतर याच्यामध्ये एक स्ट्रीम, क्लासवर्क आणि पीपल। स्ट्रीम म्हणजे आपण अरेंज केलेलं साहित्य, क्लासवर्कमध्ये आपण वर्गाचं जे काही असाइनमेंट आहेत, प्रश्न आहेत, चाचणी आहेत, हे इथं आपण ॲड करू शकतो आणि ते विद्यार्थ्याला आपण पाठवू शकतो अभ्यासासाठी। असाइनमेंटमध्ये नोट्स आहेत महत्त्वाच्या काही, त्या नोट्स पण तिथं आपण लिहू शकतो आणि विद्यार्थ्यांसोबत शेअर करू शकतो। पीपल म्हणजे इथं पीपलचा अर्थ आहे विद्यार्थी। आपण इथं विद्यार्थी पण ॲड करू शकतो। विद्यार्थी आपल्याला ॲड करायचे असतात, ज्या वर्गाचे विद्यार्थी आहेत त्या वर्गाचे विद्यार्थी आपण ॲड करता येतील पीपल याच्या ऑप्शनमधून। अशा प्रकारे आपण शिकवत असलेला वर्ग इथे क्रिएट झालेला आहे आणि मोबाईल स्क्रीनवर डॅशबोर्ड दिसले। त्यांना 3 भाग आहेत। नंबर 1 स्ट्रीम आहे, क्लास वर्क आणि पीपल।
क्लासवर्कमध्ये आपण आता क्लासवर्कमध्ये काय ॲड करायचे बघा. क्लासवर्क इथं ॲड करण्यासाठी बाजूला एक प्लसचं चिन्ह दिलं आहे. त्या प्लस साईनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला 5 ऑप्शन आले. असाइनमेंट, क्वेश्चन, मटेरियल, टॉपिक आणि रियूज पोस्ट. असाइनमेंटमध्ये आपण नोट्स वगैरे देऊ शकतो. क्वेश्चन म्हणजे प्रश्न विद्यार्थ्याला पाठवू शकतो. पण मटेरियलमध्ये इथं व्हिडिओ, ऑडिओ, PDF असे साहित्य टाकू शकतो. टॉपिकमध्ये जो टॉपिक आपल्याला शिकवायचा आहे त्या टॉपिकचं नाव असेल. त्याच्यानंतर रियूज पोस्ट म्हणजे काही पाठीमागे मुलांनी काही अभ्यास केला नसेल किंवा आपण फेसबुक, व्हॉट्सअपवरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना गृहपाठ दिला असेल, ते गृहपाठाचा रियूज पोस्ट करण्यासाठी रियूज पोस्टचा वापर केला जातो. त्यानंतर आपण असाइनमेंट कशी ॲड करायची थोडक्यात सांगतो. असाइनमेंटमध्ये आपण कोणती माहिती देणार, त्या असाइनमेंटचा टायटल, मुद्दा असेल किंवा पाठाचं नाव असेल किंवा पाठातील एखादा उपघटक असेल, ह्या उपघटकाचं नाव इथे येईल. समजा मी शिकवत आहे पर्यावरणाचे संतुलन. आता या घटकाला किती भारांश देतो आपण, तर मार्क करायचे. विद्यार्थ्यांनी समजा ह्या पाठातील पर्यावरणाविषयीची माहिती सांगितली असेल तर त्या पर्यावरणाची माहिती सांगत असताना विद्यार्थ्याला हे जर पर्यावरण म्हणजे काय कळले किंवा पर्यावरणाबद्दल त्याने थोडक्यात माहिती दिली तर त्याला किती मार्क द्यायचे, आपण त्याला मार्क ठरवायचे. 10 किंवा अनग्रेडवर पण तुम्ही देऊ शकता. सेव्ह केलं त्याच्यानंतर तारीख सेट करायची आपल्याला. त्याच्यानंतर टाईम कितीचा आहे, टाईम वेळेनंतर देऊ शकतो आपण. ओके. त्यानंतर टॉपिक काय, पर्यावरणाची माहिती. ॲड टॉपिक. तर आपण टॉपिक दिला आहे पर्यावरण म्हणजे काय आणि पर्यावरणातील सजीव व निर्जीव घटकाचे वर्गीकरण करा. आता विद्यार्थी याचं वर्गीकरण करतील. पर्यावरण म्हणजे काय याची माहिती विद्यार्थ्यांनी दिली आणि पर्यावरणातील सजीव व निर्जीव घटकाचे वर्गीकरण केले तर आपण त्याला 10 मार्क देऊ शकतो. डन. त्याला काय करायचं, सेव्ह करायचं. अशा प्रकारे क्लासवर्कमध्ये आपण असाइनमेंट दिलेले आहे पर्यावरणाचे संतुलन या पाठावर.
आता विद्यार्थी जेव्हा क्लास जॉईन करतील तेव्हा त्यांच्या मोबाईलमध्ये ते दिसेल पर्यावरणाचे संतुलन म्हणजे काय, त्यानुसार ते विद्यार्थी आपल्या वेळेनुसार अभ्यास करतील. यानंतरचा भाग म्हणजे विद्यार्थी स्टुडंट्स. आता विद्यार्थी क्लासमध्ये जर 6 ते 8 वर्गाला शिकत असतात तर टीचर्स ॲड करता येतील, किंवा 1 ते 5ला शिकवत असेल तर आपल्याला 1 ते 5 वर्गाचे जे शिक्षक असतात त्यांना सर्व विषय शिकवावं लागते, म्हणून फक्त त्यांना विद्यार्थ्यांना ॲड करायचं आहे. आता विद्यार्थ्यांना ॲड कसं करायचं? स्टुडंट्सच्या पोर्टलवर गेल्यानंतर ॲड बटनावर क्लिक करा. ॲड केल्यानंतर ज्या मुलांना आपण रिक्वेस्ट पाठवायची आहे किंवा ज्या मुलांना गुगल क्लासरूममध्ये ॲड करायचे आहे त्या मुलांकडं ईमेल ॲड्रेस असणं गरजेचं आहे. ईमेल ॲड्रेस नसेल तर ईमेल ॲड्रेस क्रिएट करायला सांगा विद्यार्थ्यांना. समजा आपल्याला आता एखाद्या विद्यार्थ्याला ॲड करायचे, त्या विद्यार्थ्याचं ईमेल मी चेक करतो. एखाद्या विद्यार्थ्याचा ईमेल टाकल्यानंतर कुठला ईमेल टाकला त्यानंतर असं ॲड रिसिपेंट यामध्ये त्या विद्यार्थ्याच्या ईमेलवर आपण क्लिक केल्यानंतर तो विद्यार्थी तिथे ॲड होईल. आपण त्याला इन्व्हाइट करायचं. अशा प्रकारे या ईमेलवर इन्व्हिटेशन गेलेलं आहे. स्टुडंटमध्ये एक विद्यार्थी आपण ॲड केला आहे, त्याला इन्व्हिटेशन दिलं. हा विद्यार्थी केव्हा ॲड होईल? जेव्हा त्या विद्यार्थ्याने त्याच्या ईमेलनुसार त्याच्या मोबाईलवरून गुगल क्लासरूम जेव्हा डाउनलोड करेल आणि जॉईन क्लास होईल तेव्हा तो जॉईन झाल्यानंतर आपल्याला तो मेसेज येईल का विद्यार्थी तो जॉईन झालेला आहे. आता विद्यार्थी अशाच प्रकारे प्रत्येक जेवढे काही मुलं आहेत आपल्या वर्गामध्ये एकूण पटसंख्या आहे तेवढ्या मुलाची ईमेल ॲड्रेस टाकून आपण त्यांना रिक्वेस्ट पाठवायची. दुसरी गोष्ट हा आपला वर्ग 5 आहे. त्याला क्लिक केल्यानंतर इथं सेटिंग दिसत आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर आपण इथं क्लास 5 डिस्क्रिप्शन आहे, क्लास 5 रूम नंबर 5 ऑल सब्जेक्ट. त्याच्यानंतर बघा इथं जनरल दिलेलं आहे. जनरलमध्ये काय क्लास कोड दिला आहे. क्लास कोड काय आहे? S7VSLMB हा क्लास कोड जेव्हा आपण ज्या विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट पाठवली आहे त्या विद्यार्थ्यांना मेसेज करून पाठवायचा, जेणेकरून तो विद्यार्थी जेव्हा क्लास जॉईन होईल तेव्हा त्याला कोड विचारला जाईल आणि ते कोड टाकल्यानंतर तो आपल्या क्लासला जॉईन होईल. अशा प्रकारे आपण वर्ग 5चा क्लास क्रिएट केला आहे. क्लासमध्ये क्लासवर्क कसं ॲड करायचं, असाइनमेंट करायचं. त्या क्लासवर्कमध्ये दुसरी गोष्ट आहे ॲड बटनमध्ये मटेरियल. इथं आपण टायटल आणि व्हिडिओ, ऑडिओ, लिंक्स वगैरे याच्यामध्ये ॲड करू शकतो. याच्यामुळं काय होईल, जेव्हा जेव्हा विद्यार्थ्याला गरज पडेल तेव्हा ते विद्यार्थी त्या टॉपिक्सचा, त्या विषयाचा व्हिडिओ, PDF, दिलेले प्रश्न ते आपल्या वेळेनुसार त्याला सोडवता येईल. थोड्या वेळापूर्वी आपण विद्यार्थ्याला रिक्वेस्ट पाठवली होती. त्या रिक्वेस्ट सरांनी पाठवते ते रिक्वेस्ट विद्यार्थी ॲक्सेप्ट करून क्लासरूम कसे जॉईन करायचे. प्रथम विद्यार्थ्याच्या मोबाईलमध्ये क्लासरूम इन्स्टॉल करायचं. आणि लॉग इन केल्यानंतर प्लस चिन्हावर साईन करायचं. त्याच्यानंतर आहे क्रिएट क्लासेस सरांसाठी होता. आता जॉईन क्लास विद्यार्थी काय करत आहेत, क्लास जॉईन करत आहेत. जॉईन क्लास कोड सरांनी जे आपल्याला कोड पाठवला आहे ते विद्यार्थी कोड इथे लिहितील. कोड अशा प्रकारे असतात S7VSLMB. हा कोड टाकल्यानंतर जॉईन ऑप्शनला क्लिक करा.
सरांनी तयार केलेला गुगल क्लासला हा विद्यार्थी आता जॉईन झाला. सरांनी एक नोट्स बनवली होती, असाइनमेंट दिली होती, असाइनमेंट तयार केली आहे. पाठाचा असाइनमेंट पर्यावरणाचं नाव आहे, पर्यावरणाचं संतुलन, पाठ 4 विषय सामान्य. अशा प्रकारे प्रत्येक विद्यार्थ्याला सरांनी बनवलेले असाइनमेंट व्हिडिओज PDF पाहता येतील आणि विद्यार्थ्याच्या वेळेनुसार ते सोडवता येईल. सरांनी दिलेल्या असाइनमेंट वर्कला विद्यार्थी सोडवलेले अटॅचमेंट म्हणजे विद्यार्थ्यांनी सोडवलेले गृहपाठ वगैरे इथे अटॅच करून सरांना सेंड करू शकतात आणि सर गुगल क्लासरूमवरच ते पाहू शकतात. अशा प्रकारे गुगल क्लासरूम इन्स्टॉल कसं करायचं, विद्यार्थी क्लासवर क्रिएट कसं करायचा, क्लास क्रिएट कसं करायचा आणि त्याच्यामध्ये क्लासमध्ये असाइनमेंट कसं द्यायचा, PDF ऑडिओ कसे पाठवायचे, तसेच विद्यार्थी जॉईन झाल्यानंतर विद्यार्थ्याला कसं रिक्वेस्ट पाठवायची, विद्यार्थ्याला रिक्वेस्ट